कोकणात स्वतःचे घर हीच काळाची गरज. आमच्याकडे पुढील मालमत्ता उपलब्ध: कणकवली NA प्लॉट्स, रो हाऊसेस, फ्लॅट्स आणि स्वतंत्र बंगला, अंगणेवाडी, रो हाऊस व बंगला, कासे नेरूर पार्क, बॅक वॉटर टच बागायती प्लॉट, वेंगुर्ला वडखोल, ॲग्रिकल्चर प्लॉट्स, स्वतंत्र 7-12 5 गुंठेंपासून पुढे, कट्टा मालवण, डेव्हलप्ड NA प्लॉट्स. संपर्क: स्वामी शिरीष, सिंधुदुर्ग, 9987 141777 किंवा 9403 80 27 77. साहेब, या तिन्ही पक्षांनी एकत्र राहण्याच्या संदर्भातलं जे काय धोरण आहे ते काय, समान धोरण काय असणार आहे याच्या पुढे? ठीक आहे ना, ते हळूहळू कळेल ना, हळूहळू कळेल. पण मी हेच सांगितलं की महाविकास आघाडी सरकार म्हणून आम्ही करोनाच्या काळामध्ये म्हणजे त्या संकटाचा मुकाबला केला. तर हे संकट काय आहे? तेव्हा तर ते एक जगावरती आलेलं विचित्र संकट होतं, कोणाला काही कळत नव्हतं. पण त्याचा मुकाबला महाविकास आघाडी सरकारने एक महाराष्ट्राला दिलासा देणं, महाराष्ट्रामध्ये आरोग्य सुविधा वाढवणं, त्या चांगल्या देणं, अशा पद्धतीने एक चांगला कार्यक्रम म्हणा किंवा त्याचा मुकाबला आम्ही केला. तर त्या संकटापुढे संकट काहीच नाही. प्रकरण घटनापीठाकडे गेलेलं आहे, कशा प्रकारे बघता न्याय मिळण्याची अपेक्षा आहे? कोणाला नेमकं उत्तर देऊ? आता भेटलं आम्ही बऱ्याच दिवसांनी, जरा बरं वाटलं एकत्र भेटून. आम्ही कुठेही फुटलेलो नाही आहोत, एकत्र आहोत. त्याच्यामुळे पुढे काय करायचं हे जेव्हा करणार आहोत तेव्हा आम्ही तुम्हाला सांगणार कसं बघता याच्याकडे? मला न्यायदेवतेवरती विश्वास आहे आणि दोन गोष्टी या बाबतीत मी सांगू इच्छितो की न्यायदेवतेच्या डोळ्यावरती पट्टी असते, याचं कारण कायद्यासमोर सगळे सारखे असतात. पण त्याच वेळेला जनता उघड्या डोळ्याने सगळं बघत असते आणि न्यायदेवता आणि जनता ही लोकशाहीचे आधारस्तंभ जोपर्यंत आपल्या देशात मजबूत आहेत तोपर्यंत या देशामध्ये लोकशाहीच राहील, बेबंदशाही येऊ देणार नाही. सत्ताधाऱ्याकडून तुमच्यावरती जो एक आरोप, सत्ताधाऱ्याकडून एक आरोप होतोय तुमच्यावरती. सर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.